चढण चढायला सुरुवात केल्यावर त्याने मागे वळून पाहिलं. खाली खूप अंतरावर अद्यापही त्याची बायको दोन छोट्या मुलांना घेऊन त्याच्याचकडे पाहत उभी होती. त्याच्या मागच्या बाजूच्या गर्द राईत त्याला एखाद्या सुबक खेळण्याप्रमाणे आपलं आता सोडून दिलेलं घर देखील दिसलं. त्या सगळ्याचा निरोप घेताना हुरहुरीची एक सणक त्याच्या मनात सरकून गेली. मी जेथे जात आहे त्या ठिकाणी चांगला आसरा मिळताच मी निरोप पाठवतो, तेव्हा तू मुलांना घेऊन ये, असं त्याने व्याकुळ डोळ्यांनी बायकोला वरचेवर सांगितलं होतं. आता निघून जाताना त्याने आपलं घर, त्याच्या भोवतालची अन्नदात्री जमीन परक्याच्या हातात टाकली होती खरी, पण आतड्याची ही शेवटची गाठ तोडताना त्याला वेदना असह्य झाली व तो झटकन मान वळवून पुढे निघाला. परंतु अर्धी वाट चढून आल्यावर त्याला नको असतानाही त्याची नजर मागे वळली. आता सारं काही हिरव्या गर्दीत बुडून गेलं होतं व पुढे मात्र वेड्या वाकड्या सर्पासारखी अरुंद वाट दिसत होती. दोन्ही बाजूंना वरपर्यंत हिरव्या रंगाचा वणवा पसरला होता. इतका वेळ दडपून ठेवलेली आर्तता वर उसळून आली व तो विकल झाला. पुन्हा परत धावत जावं, तेथल्या कोणाच्या तरी पुण्याईने पुन्हा तेथेच बायका मुलांसह राहण्याची सोय करून घ्यावी असं त्याला आवेगाने वाटून गेलं. परंतु काही झालं तरी तात्पुरता निवास ही आपल्या आयुष्याची एक अटळ स्थितीच आहे हे आठवून त्याने मन सावरलं व निश्चयी पावलांनी तो चढण चढू लागला. तो पलीकडे उतरला त्यावेळी समोरील गावामागे सूर्य मावळत होता व त्याचा सौम्य सोनेरी प्रकाश विस्तीर्ण तलावाला उजळून गावातील रेखीव रस्त्यांवर पसरला होता. गावात मध्यभागी एक मोठा चौक होता. त्याच्या चारही बाजूंनी लाल भडक मोहरांचे वृक्ष होते आणि त्या फुलांना सूर्यप्रकाशात सोन्याचे व्हावे की सच्चे रक्तलाल राहावे याचा संभ्रम झालेला दिसत होता. चौकाच्या एका बाजूस वृक्षांमागे प्रचंड तटासारख्या भिंतींचा एक वाडा होता व त्याला काचेची तावदानं असलेली एकच खिडकी होती. ती खिडकी व वाड्याचा विशाल अवजड लाल रंगाचा दरवाजा दोन्ही बंद होती, परंतु रस्त्यावर मात्र उत्साहाने हातवारे करत बोलत जाणाऱ्या स्त्री पुरुषांची आकर्षक रहदारी होती. ते सुखी स्त्री पुरुष आणि चौकात स्वच्छंदपणे बागडणारी मुलं यांच्याकडे पाहताच घरच्या आठवणींनी त्याचं मन दुखावलं. पण लवकरच आपली बायको देखील या रस्त्याने अशीच सुखात फिरेल, आपली मुलं या मुलात हिंडून आनंदाने खेळत राहतील या चित्राने त्याच्यात पुन्हा सुखाची ऊब निर्माण झाली. फुललेल्या मनानेच त्याने उतरणीचा उरलेला भाग पावलांमागे टाकला व तो गावात आला. पण त्याचं पाऊल वेशीच्या आत पडताच सारं बदलून गेलं. चौकातील मुलं घाबरी होऊन इतस्तता नाहीशी झाली. रस्त्यावरून जाणाऱ्या स्त्री पुरुषांनी त्याच्याकडे काचेसारख्या कठोर डोळ्यांनी पाहिलं आणि ती आपापल्या घरात जाताच पाहता पाहता सारे रस्ते निर्जन झाले. मोठ्या विस्मयाने तो तसाच पुढे जाऊ लागताच त्याला एकदम ठिकठिकाणी पाट्या दिसू लागल्या. आम्हाला परकी माणसं चालत नाहीत, आम्हाला उपरे नकोत, येथे परक्यांना मज्जाव आहे. कोणीतरी भेटेल, काही शब्द बोलेल या आशेने त्याने वणावणा पायपीट केली, पण एकाच दार किंवा खिडकी उघडी नव्हती. तो येत असता बंद खिडक्यातून अस्पष्ट चेहरे दिसत, पण तो जवळ येताच अदृश्य होत. मग सारं घरच श्वास कोंडून धरल्याप्रमाणे आखडलेलं वाटू लागे. तो हताशपणे हिंडत असता एका घरातून अत्यंत मंजूळ संगीताचे स्वर कानी पडले व माधुर्यामुळे त्याचं मन क्षणभर काट टाकल्याप्रमाणे ताजतवानं झालं. रानातून येणारी खुणावणारी गूढ शीळ ऐकल्याप्रमाणे भारला जाऊन तो त्या घराकडे गेला. तोच ते स्वर तीक्ष्ण शस्त्राने छेदल्याप्रमाणे मध्येच थांबले आणि त्याच्या मनावरची विषण्णता जास्तच दाटली. आता रात्र पडली व गावावर चांदण सांडून त्या रेखीव सुबक
पण निर्जन रस्त्यांवरून कालव्याच्या शुभ्र प्रवाहाप्रमाणे वाहू लागलं. मध्येच ओळखीचा स्वर उमटावा त्याप्रमाणे एखाद्या घरात प्रकाश दिसे, पण हावरेपणाने तो दाराशी गेला की जणू त्याच्याच उच्छ्वासाने फुंकला गेल्याप्रमाणे तो विझून जाऊन घर आंधळ्या डोळ्यांच्या खोबणीप्रमाणे दिसू लागे. त्याच्या अंगावर वस्कन भुंकायला देखील रस्त्यावर कुत्र दिसलं नाही, त्याला कोणी हटकलं नाही, पण मध्यरात्र होईपर्यंत त्याला कोणाशी एक शब्द बोलायला मिळाला नाही. आता त्याच्या हातापायातील शक्तीच गेली होती व मन पूर्ण हताश झालं होतं. तो परत चौकात आला व तेथल्या वाड्याच्या भिंतीला टेकून खिन्नपणे उभा राहिला. आवेगाने ओरडत हातवारे करत तो भोवतालच्या घरांना म्हणाला, मला कोणीतरी आसरा द्या, मला आणि माझ्या बायका मुलांना अंग पसरायला जागा मिळाली तरी पुरे. हाडांची काड होईपर्यंत मी राबीन. माझी बायको तुमच्यात येणार नाही, माझी मुलं चौकात तुमच्या मुलात मिसळणार नाहीत, आमचा काही सुद्धा उपसर्ग तुम्हास होणार नाही. येथे मला आसरा मिळाला की मी तुम्हाला बोलावणं पाठवेन असं मी त्यांना सांगून आलोय. आता माझी माणसं जातील तरी कुठे? तिचे डोळे वाट पाहत अश्रू ढाळत आटून जातील, माझी मुलं झुरू लागतील. आता त्या पूर्वीच्या गावात मला आसरा नाही, तेवढी दया दाखवा व येथे वळचणीला का होईना आम्हाला जगू द्या. पण त्याला हा आवेग असह्य झाला व तो अंग चोरून खाली बसत चेहरा लपवून हुंके देऊ लागला. त्याचा आवाज गोठलेल्या स्तब्धतेवर पावसाच्या थेंबाप्रमाणे आदळून ओघळून गेला. एकाही घरात प्रकाश लागला नाही. बंद दार उघडताना प्रकाशाचं तलवारीसारखं पातं निर्माण झालं नाही. आपल्यासाठी वाट पाहत असलेल्या बायका मुलांची आठवण त्याला असह्य होऊ लागली. एकदम झपाटल्याप्रमाणे तो समोरच्या रस्त्याने नीट चालू लागला. तो रस्ता चढत एका कड्याकडे गेला होता. तो अगदी टोकाच्या वर आला. निरभ्र व स्वच्छ आभाळाच्या पार्श्वभूमीवर त्याची आकृती क्षणभर रेखीव व जिवंत दिसली. तो तसा बाधा झाल्याप्रमाणे निघाला हे वाड्यातील खिडकीपाशी चिरंतन बसून असलेल्या स्त्रीने पाहिलं तेव्हाच तिच्या चेहऱ्यावर विलक्षण हालचाल दिसू लागली होती व तिची बोटं जागच्या जागी थरथरू लागली होती. त्या बोटात आपला अस्वर शब्द उमटवण्याची तिची जीवघेणी धडपड सुरू झाली होती. तिची बोटं मूकपणे म्हणत होती, तू ये आणि एकाकी वाड्यात खुशाल राहा, मला सोबत नाही, शेजार नाही, मी अशी चिरंतन एकाकी आहे आणि मला कोणाचा तरी आसरा पाहिजे. माझ्या भोवती तुझ्या मुलांची पावलं आनंदाने नाचू देत, तुझी बायको माझ्या समीप बसून माझ्याशी सदैव बोलू दे. या माझ्या निशब्द वाड्यात तुमचं आयुष्य मुक्तपणे नांदू देत. परंतु तिची बोटं तेथून हल्ली नाहीत की ओठांना स्वर फुटला नाही, कारण ती मूक असून पूर्णपणे अपंग होती. तो आवेगाने कड्याकडे जात असता सारा प्राण ताणून तिने त्याला इशारा करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचं अति दुर्बल शरीर निर्विकारपणे निश्चल राहिलं. तो कड्याच्या टोकावर क्षणभर स्थिर राहिला, पण लगेच त्याने हात पसरून खाली निबिड होत गेलेल्या भीषण अंधारात उडी घेतली. तो नाहीसा झालेलं पाहून तिचे डोळे पाण्याने भरले व अगदी चिरडून गेलेल्या मनाने तिने खिडकीच्या कठड्यावर डोकं टेकलं.